हो. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण फ्लुइड प्रेशर शिकलो, ॲटमॉस्फिअरिक प्रेशर शिकलो, नंतर पास्कलचा तो नियम शिकलो इक्वल प्रेशरचा. सरफेस टेन्शन हा आता एक वेगळा फेनोमेना आहे. काही एक्झाम्पल दिली आहेत सरफेस टेन्शनची रोजच्या आयुष्यातली, की अ स्पायडर वॉकिंग ऑन द सरफेस ऑफ स्टेडी वॉटर. जस्ट एक गंमत म्हणून तो व्हिडिओ बघायला काही हरकत नाही. स्पायडर वॉकिंग ऑन वॉटर. स्पायडरचं वजन ते केवढं, पण तो त्याचं काही ना काहीतरी वजन असतंच ना स्पायडरला, तर तो त्याच्यावरनं चालतो कसा. दॅट इज बिकॉज ऑफ द सरफेस टेन्शन विच बॅलन्सेस इट्स वेट. दिसतंय व इतिहास. पाण्यात बुडत नाही येतो. बरं, तो स्वतःच्या वजना एवढं पाणी बाजूला सारतोय असं म्हणावं तर त्या पायाचा एरिया किती असणार, तेही काही खरं नाही आहे. सो दिस इज सरफेस टेन्शन. सरफेस टेन्शन ऑफ द वॉटर इज बॅलन्सिंग द स्पायडर. तर हे म्हणजे सरफेस टेन्शन, पृष्ठ ताण. ताण आपल्याला माहिती आहे. टेन्शन आपण अनेक चॅप्टरमध्ये, मागच्या चॅप्टरमध्ये देखील आपण टेन्शनचा विचार केला होता. टेन्शन म्हणजे ताण. तर हा सरफेसचं टेन्शन आहे, म्हणजे पृष्ठ ताण आहे हा, की ज्याच्यामुळे तो स्पायडर त्या स्टेडी वॉटर सरफेसवर चालू शकतो. ग्रीस्ड नीडल फ्लोट्स ऑन द स्टेडी सरफेस ऑफ वॉटर. रेन ड्रॉप्स अँड सोप बबल्स आर ऑलवेज स्फेरिकल इन शेप. स्पियर जो असतो ना, तर स्पियर हॅज गॉट मिनिमम सरफेस एरिया. जे सगळे जे 3D ऑब्जेक्ट आहेत, म्हणजे क्यूब असेल, क्युबॉइडल असेल, नंतर प्रिझम्स असतील, या सगळ्यामध्ये स्पियर जो असतो त्याचा सरफेस एरिया त्याच्या व्हॉल्यूमच्या काय म्हणूया कंपॅरिझनमध्ये सगळ्यात कमी असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी सरफेस टेन्शनशी अप्लाय झालेल्या आहेत. वेन यू राईट ऑन अ पेपर, इंक स्टिक्स टू द पेपर. जेव्हा आपण पेनाने लिहितो एखाद्या वहीवर, तेव्हा ती वहीवरती शाई चिकटते. हेच जर त्या वहीवरती एखादा तेलाचा डाग पडलेला असेल तर मात्र लिहिता येत नाही आपल्याला. ऑन अ बोर्ड, the chalk particles stick on the board. Mercury in the glass container does not wet the surface, while water container means water in the glass container wets it. तर ह्या सगळ्या गोष्टी सरफेस टेन्शनवरती अवलंबून आहेत आणि स्वतः सरफेस टेन्शन मोलॅक्युलर फोर्सेसवरती अवलंबून आहे. तर हे सरफेस टेन्शन म्हणजे काय ते समजून घेण्याच्या आधी आपल्याला मोलॅक्युलर थिअरी ऑफ सरफेस टेन्शन समजून घेतली पाहिजे. व्हॉट इज मोलॅक्युलर थिअरी? ऑल द अबव ऑब्झर्वेशन कॅन बी एक्सप्लेन्ड ऑन द बेसिस ऑफ डिफरंट टाइप्स ऑफ फोर्सेस कमिंग इन टू प्ले इन दिस सिच्युएशन. तर जेव्हा सरफेस आणि लिक्विड यांचा विचार करतो आपण, तेव्हा त्यांच्यामध्ये काम करणारे फोर्सेस कुठले आहेत हे विचार करता करता आपल्याला मोलॅक्युलर, इंटरमोलॅक्युलर फोर्सेसचा विचार करायला लागतो. आपल्याला माहिती आहे की मॅटर इज मेड अप ऑफ मॉलेक्युल्स. एनी टू मॉलेक्युल्स अट्रॅक्ट इच अदर अँड धिस फोर्स इज कॉल्ड इंटरमॉलेक्युलर फोर्स. दोन मॉलेक्यूल कायम एकमेकाला अट्रॅक्ट करतात, त्यांच्यातल्या अट्रॅक्शन फोर्सला इंटरमॉलेक्युलर फोर्स असं म्हणतात. हे इंटरमॉलेक्युलर फोर्सेस जे आहेत ते दोन प्रकारचे आहेत. त्यांना नाव आहे कोहेसिव्ह फोर्सेस आणि ॲडहेसिव्ह फोर्सेस. कोहेसिव्ह फोर्सेस म्हणजे काय? सो द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू मॉलेक्यूल ऑफ सेम सबस्टन्स. म्हणजे दोन पाण्याचे मॉलेक्यूल असतील तर त्या पाण्याच्या मॉलेक्यूलमधलं एकमेकांबद्दल असणारं अट्रॅक्शन, याला आपण कोहेसिव्ह फोर्स असं नाव दिलं. फोर्स ऑफ कोहेजन. फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू एअर मॉलेक्युल्स और दॅट बिटवीन टू वॉटर मॉलेक्यूल. एकाच प्रकारचे मॉलेक्यूल असतील दोन्ही, तर त्यांच्यामध्ये जो अट्रॅक्शन फोर्स असतो दॅट इज कॉल्ड कोहेसिव्ह फोर्स. मग उलटा ॲडहेसिव्ह फोर्स काय असेल? इट इज अ फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू डिफरंट टाइप्स ऑफ मॉलेक्यूल. म्हणजे ग्लास आणि वॉटर, मर्क्युरी आणि ग्लास, म्हणजे दोन वेगवेगळे सरफेस आहेत, दोन वेगवेगळे मॉलेक्युल्स आहेत, त्यांच्यामध्ये जो अट्रॅक्शन फोर्स असेल त्याला म्हणायचं ॲडहेसिव्ह.
हो का नाही. ॲडेझिव्ह आपण शब्द कुठे वापरतो, फेविकॉल किंवा हो. ते गम असतात, ते काय करतात, हम्म. दोन वेगवेगळे सरफेस एकमेकाला चिकटवतात. तर बरोबर. ते ते फेविकॉलचे मॉलिक्यूल आणि काय आपल्या पेपरचे मॉलिक्यूल किंवा आपल्या प्लायवूडचे मॉलिक्यूल यांच्यामधला फोर्स, तो त्याला म्हणायचं ॲडेझिव्ह फोर्स. मग हे दोन्ही कुठल्या फोर्सचे एक्झाम्पल्स आहेत, तर इंटरमॉलॅक्युलर फोर्सेसचे एक्झाम्पल आहेत. इंटरमॉलॅक्युलर फोर्सेस म्हणजे दोन मॉलॅक्यूलमध्ये असणाऱ्या अट्रॅक्शन फोर्सेस. सो इंटरमॉलॅक्युलर फोर्सेस, and we can classify intermolecular forces into two types of forces, namely cohesive forces. कोहेजिव्ह फोर्सेस म्हणजे एकाच प्रकारचे मॉलिक्यूल, दोन वॉटर मॉलिक्यूल, दोन मर्क्युरी मॉलिक्यूल, आणि दुसरे आहेत ॲडेझिव्ह फोर्सेस. ठीक आहे, इथपर्यंत कळलं, लक्षात राहील हे. हम्म. हे हो. इतकं लक्षात राहिलं की आपल्याला पुढे सरफेस टेन्शनचा विचार करताना हे शब्द वारंवार आपल्या डिस्कशनमध्ये येणार आहेत. आता हे जे मॉलिक्युलर फोर्सेस असतात, याची रेंज जी असते की नाही, रेंज ती खूप कमी असते. मॅक्झिमम डिस्टन्स फ्रॉम अ मॉलिक्यूल अप टू विच द मॉलिक्युलर फोर्स इज इफेक्टिव्ह इज कॉल्ड रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्स. Intermolecular forces are effective only through short distances of few nanometers in solids and liquid. They are short range forces. त्यांची रेंज खूप कमी असते, म्हणजे त्यांचा इफेक्टिव्हनेस जो आहे तो खूप कमी एरियावरती काम करतो, बिकॉज मॉलिक्यूल इटसेल्फ इज व्हेरी स्मॉल. करेक्ट. So हो. intermolecular forces, they have very short range forces of the order of few nanometers. आपण बघितलं की एक नॅनोमीटर म्हणजे किती, एक नॅनोमीटर म्हणजे एका मीटरचा 100 कोटीवा हिस्सा. एका मीटरचे 1000 भाग केले आपण तर 1 मिलीमीटर होतो. त्या एका मिलीमीटरचे 1000 भाग केले तर मग मायक्रोमीटर होतो, आणि त्या मायक्रोमीटरचे अजून 1000 भाग केले तर नॅनोमीटर होतो. म्हणजे थोडक्यात तो 100 कोटीवा भाग एका मीटरचा, व्हेरी स्मॉल डिस्टन्स. तर इतकेच ते ॲक्ट करत असतात, ओनली अप टू अ फ्यू नॅनोमीटर रेंज. स्फिअर ऑफ इन्फ्लुअन्स, मग ही जी नॅनोमीटरची रेंज आहे, तर त्या मॉलिक्यूलपासनं ह्या इतक्या नॅनोमीटरच्या अंतरावरती असणारे सगळे पॉईंट जर आपण एकत्र जोडले तर आपल्याला एक स्फिअर मिळेल. That sphere is called the sphere of influence of that molecule. An imaginary sphere with a molecule at its center and radius equal to the molecular range, की जी few nanometers आहे, याला म्हणायचं sphere of influence of that molecule. The spheres around molecule A, B, C are shown in figure 2.15a. 2.15a मध्ये दाखवलं, त्यातला जो A नावाचा मॉलिक्यूल आहे तो पूर्ण त्या लिक्विडमध्ये बुडलेला आहे, त्यामुळे हो. त्याचा स्फिअर ऑफ इन्फ्लुअन्स आहे, त्याचं प्रभाव क्षेत्र जे आहे ते संपूर्णतः लिक्विडमध्ये आहे. दुसरा मॉलिक्यूल बी आहे, त्याचं जवळपास सर्व प्रभाव क्षेत्र जरी लिक्विडमध्ये असलं तरी त्याच्या प्रभाव क्षेत्राचा काही भाग, स्फिअर ऑफ इन्फ्लुअन्सचा काही भाग हा हवेमध्ये गेलेला आहे. आणि तिसरा जो मॉलिक्यूल सी आहे, तर ते जर बघितलं तर त्याचं स्फिअर ऑफ इन्फ्लुअन्सपैकी अर्धा भाग हा लिक्विडमध्ये आणि अर्धा भाग हा एअरमध्ये आहे. आता ह्या दोन्हीमध्ये तुम्ही कम्पेअर केलं, you will see that liquid is a high density material than air. म्हणजे एअर कसं असेल, लो डेन्सिटी मटेरियल. जेव्हा आपण डेन्सिटी म्हणतो, सो वी आर कन्सिडरिंग नंबर ऑफ पार्टिकल इन युनिट व्हॉल्यूम. जस्ट एक आपण कम्पेअर करूया, त्याला विचारूया आपण गुगल बाबाला की द डेन्सिटी ऑफ वॉटर, तर माहिती आहे आपल्याला इट इज 997 kg/m³. तेच तर त्याला विचारलं व्हॉट इज डेन्सिटी ऑफ एअर ॲट ॲटमॉस्फिअरिक प्रेशर, किती आहे बघ, खाली दिले 1.204 kg/m. 1000 पटीने कमी आहे हो. पाण्यापेक्षा.
हम्म. करेक्ट. येस. पाण्यापेक्षा 1000 पटीने हवेची डेन्सिटी कमी आहे. म्हणजे थोडक्यात ती जी मॉलेक्युलची उपस्थिती आहे ती हवेमध्ये 1000 पटीने कमी असणार पाण्यापेक्षा किंवा इतर कुठल्याही फ्लुइडपेक्षा, इतर हो. कुठल्याही लिक्विडपेक्षा हम्म. साधारण 1000 पटीने. उद्या त्याच्याऐवजी जर अल्कोहोल घेतलं किंवा पेट्रोल घेतलं त्याची डेन्सिटी थोडी कमी असेल, मग आपण म्हणू 700 पटीने कमी आहे, 800 पटीने कमी आहे. पण व्हॉट हम्म. एव्हर, हवेतल्या मॉलेक्युलची डेन्सिटी लिक्विडच्या मॉलेक्युलच्या डेन्सिटीपेक्षा खूप कमी असणार. मग तिथले मॉलेक्यूल कमी, त्याच्यामुळे तो इंटरमॉलेक्युलर फोर्सेस त्याप्रमाणे चेंज होणार. तर हे जस्ट हो. आपल्याला आता लक्षात घ्यायचं आहे. तर स्फिअर ऑफ इन्फ्लुअन्स. मग काय होतं इथे की त्या लिक्विडची जी जी टॉपमोस्ट एक लेयर आहे, सरफेस लेयर आहे. द सरफेस लेयर ऑफ अ लिक्विड with thickness equal to range of intermolecular forces is called surface film. The surface layer of liquid म्हणजे त्या लिक्विडचा सगळ्यात वरचा लेयर की ज्याची थिकनेस किती आहे, इक्वल टू रेंज ऑफ इंटरमोलॅक्युलर फोर्स. करेक्ट. दिस इज शोन बाय एक्स एक्स अँड एक्स डॅश वाय डॅश. ही दिस इज द सरफेस लेयर की ज्याची थिकनेस इक्वल टू रेंज ऑफ इंटरमोलॅक्युलर फोर्स. या लेयरचा विचार करणं, ही इतकी थिक नसणार हो की नाही, हे सगळं मोठं काढून दाखवलंय. हो. ती काही नॅनोमीटर इतकी असते असं आपण आत्ता या आधीच म्हटलं. हो. पण ती काही नॅनोमीटर असेल तर आपल्याला अशी पुस्तकामध्ये किंवा वहीमध्ये त्याची आकृती काढता येणार नाही. त्याच्यामुळे ती आपण लाखो पटीने मोठी करून इथे दाखवली हे समजून घ्यायचं. तर ती जी फ्यू नॅनोमीटर थिक असा जो सरफेस आहे सगळ्यात वरचा सरफेस, याला आपण म्हणायचं सरफेस फिल्म. आणि व्हॉट इज फ्री सरफेस ऑफ लिक्विड? इट इज द सरफेस ऑफ द फ्लुइड which does not experience any shear stress. For example, interface between liquid and air above. इथे हवा आणि पाणी आहे, हवा आणि लिक्विड आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा शियर फोर्स म्हणजे टँजेन्शियल फोर्स त्यांच्यात काम करत नाही आहे. तर हा फ्री सरफेस झाला. मग या फ्री सरफेसवरती सरफेस टेन्शन असतं. आणि ते कसं असतं? वाईल स्टडिंग द प्रेशर we considered both liquids and gases, but gases do not have any free surface, so they do not exhibit surface tension. आता गॅसेसमध्ये फ्री सरफेसच असणार नाही, कारण गॅसला मीन्स देर इज नो फिक्स व्हॉल्यूम टू द गॅस. म्हणजे एखाद्या ग्लासमध्ये अशा प्रकारे गॅशियस ऑक्सिजन भरून ठेवला असं आपण म्हणू शकत नाही, कारण त्याचे ऑक्सिजनचे जे मॉलिक्यूल आहेत ते त्या ग्लासच्या आत बाहेर सतत करत राहणार. त्यामुळे सरफेस टेन्शन हा फेनोमेना गॅसेसला अप्लाय होत नाही, तो फक्त लिक्विडला अप्लाय होतो की ज्यांना फिक्स्ड व्हॉल्यूम आहे, ज्याची सरफेस फिल्म आहे ती स्टॅटिक आहे आणि त्याला फ्री सरफेस हा उपलब्ध आहे. मग अशा प्रकारे लिक्विडचं सरफेस टेन्शन म्हणजे काय? एक्सप्लेनेशन ऑफ सरफेस टेन्शन ऑन द बेसिस ऑफ मोलॅक्युलर थिअरी. जसं की आपल्याला फिगरमध्ये दाखवलं आहे की एक एक्स एक्स आणि एक्स डॅश वाय डॅश असा तो सरफेस फिल्म आहे त्याची. सो सेक्शन एक्स एक्स डॅश वाय वाय डॅश नियर द सरफेस ऑफ द लिक्विड इज द सरफेस फिल्म. आता मगाचे आपण 3 मॉलिक्यूल पुन्हा कन्सिडर करू. मॉलिक्यूल ए, मॉलिक्यूल बी, मॉलिक्यूल सी. मॉलिक्यूल ए इज कम्प्लिटली इमर्स्ड इन द लिक्विड. मॉलिक्यूल बी इज पार्शियली outside the liquid. Not molecule, we are talking about that sphere of influence. Sphere of influence of A is entirely in the liquid. Sphere of influence of B is partially outside the liquid, and sphere of influence of C is half in the liquid, half outside. So molecule A is deep inside liquid, its sphere of influence completely immersed. So it is acted upon by equal cohesive forces from all sides. येस. ए मॉलिक्यूल आहे, त्या ए मॉलिक्यूलच्या अवतीभोवती युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड अशा प्रकारचे लिक्विड मॉलिक्यूल असते. हो. आणि ते युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड लिक्विड मॉलिक्यूल त्या मॉलिक्यूल ए ला
अट्रॅक्ट करत असतील. सो इट इज हम्म. ॲक्टेड अपॉन बाय सिमेट्रिक फोर्सेस फ्रॉम ऑल साइड्स. सो नेट कोहेसिव्ह फोर्सेस ॲक्टिंग ऑन द मॉलिक्यूल आर झिरो. म्हणजे हा इकडचा समजा एक मॉलिक्यूल असेल, याला काय नाव दिले डी, तर तो जर त्याला वरच्या बाजूने खेचतोय तर हा खालचा मॉलिक्यूल ए ई तितक्याच फोर्सने खालच्या बाजूने खेचेल त्याला, बरोबर. हा एफ जर इकडे खेचतोय, जी इकडे खेचेल त्याला, एच जर इकडे खेचतोय, आ इकडे खेचेल. सो अशा प्रकारे ते सेम फोर्स त्याच्यावरती सगळीकडनं अप्लाय होईल आणि मग तो आतमध्ये स्टेशनरी राहील. पण मॉलिक्यूल बी आणि मॉलिक्यूल सीच्या बाबतीमध्ये मात्र असं म्हणता येणार नाही. मॉलिक्यूल बी आणि मॉलिक्यूल सीच्या मध्ये असं आपल्याला म्हणता येणार नाही. एकच मिनिट जरा. तर बी आणि सीच्या मध्ये असं आपल्याला काही म्हणता येणार नाही. बीच्या बाबतीमध्ये काय आहे, मॉलिक्यूल बी लाईज विदिन द सरफेस लेयर अँड बिलो द फ्री सरफेस ऑफ द लिक्विड. लार्जर पार्ट ऑफ द स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स इज इनसाइड द लिक्विड अँड स्मॉलर पार्ट इज इन द एअर. त्याच्याचा खूपसा हिस्सा, बराचसा हिस्सा लिक्विडमध्ये आहे आणि थोडासा हिस्सा त्याचा हवेमध्ये आहे. आता आपण बघितलं की हवा ही खूप, त्याची डेन्सिटी कमी आहे, पातळ आहे खूप, त्याच्यामुळे तो जो एअर मॉलिक्यूलने लावलेला जो ॲडहेसिव्ह फोर्स आहे हा निग्लिजिबल 1000 पटींनी कमी असेल ना तो, हो, कारण एअर मॉलिक्यूलच कमी आहेत. आता होतंय काय मग बघ, बी लिक्विडला खाली खेचणारे कोण आहेत, लिक्विड मॉलिक्यूल, वर खेचणारे कोण आहेत, एअर मॉलिक्यूल. पण एअर मॉलिक्यूलचा फोर्स हा खूप कमी पडतोय. म्हणजे काय होईल, तो बी असेल तो त्या लिक्विडच्या आतमध्ये खेचला जाईल जास्त, हो की नाही. येस. तो the adhesive forces due to air molecule, they are very weak because density of air is very less. So as a result molecule B will be get attracted inside the liquid. तो molecule B लिक्विडच्या आतमध्ये खेचला जाईल. सेम होल्ड्स ट्रू फॉर मॉलिक्यूल C बट विथ अ ग्रेटर फोर्स. सीच्या बाबतीमध्ये हे अजून खरं आहे, कारण इथे जे वरच्या बाजूनी लागलेले फोर्सेस आहेत ते आर ऑलमोस्ट झिरो. सो इट इज बिंग पुल्ड इनसाइड द लिक्विड. हाफ ऑफ द स्पियर ऑफ द इन्फ्लुएन्स इज इन द एअर अँड हाफ इज इन द लिक्विड. नंबर ऑफ एअर मॉलिक्यूल विदिन द स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स ऑफ सी अबव द फ्री सरफेस दे आर मच लेस. इथली हवेची डेन्सिटी आहे ती खूप कमी आहे, त्यामुळे वरच्या बाजूने लागणारे फोर्स खूप कमी आहेत, खालच्या बाजूने लागणारे फोर्स त्या मानाने जास्त आहेत. ॲज अ रिझल्ट मॉलिक्यूल सी ऑल्सो गेट्स अट्रॅक्टेड इनसाइड द लिक्विड. आता त्यामुळे काय होईल बघा, ऑल मॉलिक्यूल्स इन द सरफेस फिल्म, या सरफेस फिल्ममध्ये असणाऱ्या सगळ्या मॉलिक्यूलच्या बाबतीमध्ये दे विल बी ॲक्टेड अपॉन बाय अनबॅलन्स नेट कोहेसिव्ह फोर्स डायरेक्टेड इन टू द लिक्विड. यांना आतमध्ये खेचले जाणारे फोर्स यांच्यावर काम करत असतील सगळ्यांवरती, like this. So all the molecules will be pulled inside the liquid. Therefore the molecules on the surface, they are pulled inside, and therefore the total number of molecule in the surface film will be minimum. कमीत कमी मॉलिक्यूल सरफेस फिल्म वरती राहतील आणि बाकीचे खाली खेचले जातील. ॲज अ रिझल्ट द सरफेस रिमेन्स अंडर टेन्शन. आता अशा प्रकारे सरफेस फिल्ममध्ये त्या मॉलिक्यूलची संख्या कमी झाल्यामुळे सरफेस फिल्म ही कायम टेन्शनमध्ये राहील. सरफेस फिल्म ऑफ अ लिक्विड बिहेव्स लाईक स्ट्रेच इलास्टिक मेम्ब्रेन. म्हणजे एखादा रबराचा जो पडदा असेल तो खेचला तर तो कसा असा ताणला जाईल की नाही, हो नाही का. एखाद्या गार्डन मध्ये बघ ते लहान मुलं त्याच्यावर उड्या मारतात रबराच्या, त्याला काय म्हणतात, त्याला
आणि त्याच्यावरती ते उड्या मारत असतात. हा ते हां, ट्रॅम्पोलिन. ट्रॅ- Trampoline. What is a trampoline? Trampoline is a stretch rubber surface. Okay, येस. ट्रॅम्पोलिन इज अ स्ट्रेच रबर सरफेस. हो. आता हे रबर सरफेस का, तर तो आपल्याला दिसतोय रबर सरफेस खेचलेला आहे, ताणलेला आहे असा तो सरफेस हम्म. वगैरे. इथे हे असतं बघा इथे. आणि त्याच्यावरती जर जर जंप केली मुलाने तर मुलं उडतात वरती. तसा हा ताणलेला सरफेस आहे, तसा हा ट्रॅम्पोलिनचा सरफेस आहे, तसा लिक्विडचा सरफेस हा ताणला गेलेला आहे, स्ट्रेच्ड आहे. सो धिस टेन्शन इज कॉल्ड सरफेस टेन्शन. तर याला सरफेस टेन्शन म्हणायचं. म्हणजे in case of trampoline there is a rubber surface, there is also surface tension, but we are now talking about surface tension of liquid. So how can you define surface tension? Force due to surface tension uh, acts tangential to the free surface of the liquid. मग हा जो हे जे सरफेस टेन्शन आहे ते कुठल्या दिशेने काम करेल, तर ते टँजेन्शियल दिशेने काम करेल. अशा प्रकारे हे म्हणजे ही जर एक आपण PQ एखादी इमॅजिनरी लाईन कन्सिडर केली, तर या PQ लाईनवरती जे मॉलिक्यूल आहेत दे विल बी ॲक्टेड अपॉन बाय द फोर्सेस लाईक धिस which are pulling the molecules on the surface. So tangential forces. All the molecule on this line will experience equal opposite forces tangential to surface, as if they were tearing the surface apart due to cohesive forces of molecule lying on either side. This force per unit length is the surface tension. So how can you define surface tension? The tangential force acting per unit length on both sides of an imaginary line drawn on the free surface of liquid. Definition लिहून घेऊ आपण. हे एक्सप्लेनेशन सुद्धा कधी कधी विचारतात परीक्षेमध्ये, तर ते एक्सप्लेन करता येईल. आणि याच्यावरनं आपण सरफेस टेन्शनचं जे डेफिनेशन लिहितो, डेफिनेशन तयार केलं आहे ते लिहून घेऊ आपण की व्हॉट इज अ सरफेस टेन्शन. त्याला मराठीमध्ये पृष्ठताण असं म्हणायचं, पृष्ठभागावर निर्माण होणारा ताण. आणि कशामुळे निर्माण झालं ते बघितलं आपण की बिकॉज ऑफ कोहेजिव्ह फोर्सेस अँड ॲडेजिव्ह फोर्सेस आर मिनिमल, कोहेजिव्ह फोर्सेस आर लार्जर, दॅट्स वाय इट हॅपन्स. द टँजेन्शियल फोर्स ॲक्टिंग पर युनिट लेंथ, हे लिहून घे माझ्याबरोबर. द टँजेन्शियल लिहितो. हां, द tangential force acting per unit length on both sides of an imaginary line, drawn on the free surface of liquid. म्हणजे T is equal to F upon L. मग ऑब्विसली याचं युनिट काय राहील मग? न्यूटन पर मीटर. येस. म्हणजेच काय, kg मीटर पर सेकंड स्क्वेअर पर मीटर कॅन्सल झाला. L raised to 0, M raised to 1, T raised to -2. हे लिहून टाकायची सवय आहे. एखादी नवीन क्वांटिटी दिसली, फिजिकल क्वांटिटी दिसली की पहिलं त्याचं युनिट लिहायचं की ते डायमेन्शन लिहायचे, म्हणजे आपल्याला ते सोपं जातं. परीक्षेमध्ये कधी विचारतात. तर अशा प्रकारे हे सरफेस टेन्शन हे एक नवीन फिजिकल एंटिटी आपण शिकलो आता. ओके नाही, इट इज नथिंग बट फोर्स पर युनिट एरिया.
It is nothing but force per unit area. खाली ब्रेन पॉवर मध्ये विचारलाय तुम्हाला की प्रूव्ह दॅट एसआय युनिट ऑफ सरफेस टेन्शन इज सेम ॲज जूल पर स्क्वेअर मीटर. गंमत. जूल पर स्क्वेअर मीटर लिहिलं तर काय होईल बघा. जूल पर स्क्वेअर मीटर. आता जूल म्हणजे काय. जूल म्हणजे वर्क डन. वर्क डन म्हणजे काय. फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. मग 1 जूल इज 1 न्यूटन इंटू 1 मीटर. हो की नाही. हो. हां, कारण आपल्याकडे W इक्वल टू एफ एस आहे, न्यूटन इंटू मीटर. मग न्यूटन मीटर अपॉन मीटर स्क्वेअर. इथेच ते तो न्यूटनला पण पुन्हा ब्रेकडाऊन करायची गरज नाही. हे आलंच बघ न्यूटन मीटर. हो की नाही. आणि न्यूटन मीटर म्हणजे काय ते लिहिलं आपण. हो. म्हणजे याचा फिजिकल सिग्निफिकन्स लक्षात घे. ही काय नुसती काय म्हणतात जिम्नॅस्टिक नाही आहे की याचं की एनर्जी पर युनिट एरिया असंही म्हणता येईल ना त्याला. हो की नाही. हो. इट इज एनर्जी पर युनिट एरिया. एनर्जी कुठनं आली आहे. एनर्जी त्या टेन्शनमुळे आले. सरफेस टेन्शनमुळे त्याच्यामध्ये एनर्जी आली. तर तो एनर्जी पर युनिट एरिया असंही त्याला म्हणता येईल किंवा मग फोर्स पर युनिट लेंथ असंही म्हणता येईल. त्याचा फिजिकल सिग्निफिकन्स लक्षात घेणे. आलंच खाली सरफेस एनर्जी. पण त्याच्या आधी एक न्यूमरिकल आहे. अ बीकर ऑफ रेडियस 10 सेंटीमीटर आर इक्वल टू 0.1. 10 सेंटीमीटर बघितलं की लगेच डोक्यामध्ये क्लिक झालं पाहिजे. 0.1 मीटर 100ने डिवाइड करून. कॅल्क्युलेट द फोर्स ऑफ सरफेस टेन्शन ऑन एनी डायमॅट्रिकल लाईन ऑन इट्स सरफेस. सरफेस टेन्शन ऑफ वॉटर इज गिवन. टी दिलाय आपल्याला, एल दिलाय, एफ विचारलाय. एफ इज इक्वल टू टी इंटू एल. हो की नाही. आत्ता आपण जे डेफिनेशन लिहिलं त्याप्रमाणे सरफेस टेन्शन इज फोर्स पर युनिट लेंथ. फोर्स इज इक्वल टू सरफेस टेन्शन मल्टिप्लाइड बाय लेंथ. 0.015 न्यूटन किंवा 1.5 इंटू 10⁻⁻10 न्यूटन. काही गोष्टींचं सरफेस टेन्शन दिलंय बघा की पाण्याचं सरफेस टेन्शन 0.0727 न्यूटन पर मीटर. मर्क्युरी तर त्याच्या जवळजवळ 6 पट आहे. 0.4355. सोप सोल्युशनचं हे पाण्यापेक्षा कमी आहे. हां, पाण्याचं जर 0.07 असेल, सोपचं 0.02 आहे. टिपटीनी कमी होतं. म्हणजे साबण जर पाण्यात घातला तर सरफेस टेन्शन कमी होतं. ग्लिसरीनचं जवळपास पाण्या एवढं आहे. ठीक आहे. बरोबर. ठीक आहे, लक्षात ठेवूया आपण. हो. सरफेस एनर्जी. आता we have seen that a molecule inside the volume of a liquid like molecule A in the figure experiences more cohesive force than a molecule like B and C. जो पूर्णतः लिक्विड मध्ये आहे त्याच्यावर जास्त कोहेसिव्ह फोर्सेस काम करतात आणि जो अर्धा किंवा त्यापेक्षा कमी हा लिक्विडच्या बाहेर आहे त्याच्यावर कमी कोहेसिव्ह फोर्स काम करतात. So work has to be done to bring any molecule from inside the liquid into the surface film. Clearly, surface molecule possess extra potential energy as compared to the molecules inside the liquid. हे थोडंसं समजायला काय म्हणूया आपण कॉम्प्लिकेटेड आहे. पण त्या पुन्हा त्या मॉलिक्यूलच्या काय म्हणतात त्याला भूमिकेत जाऊन विचार करायला हवा की हे जे सरफेसवरचे मॉलिक्यूल आहेत त्याला सगळे आतमध्ये खेचतायत की नाही. हो. मग त्यांना आतमध्ये न जाता मला सरफेसवरच राहायचं आहे असं त्यांचं म्हणणं असेल तर त्यांच्यामध्ये पोटॅन्शियल एनर्जी हायर पाहिजे की जी त्यांना तिथे त्या सरफेसवर राहण्यामध्ये अलाउ करते. म्हणजे त्या टेन्शनवरनं एनर्जी तयार होईल ना. येस. येस. बेचकी माहिती की नाही. बेचकी. हो. बेचकीला काय करतो आपण ते व्ही आकाराचं एक असं लाकूड असतं त्याला रबर लावलेला असतो. रबर जेव्हा खेचतो आपण तेव्हा रबरामध्ये ताण निर्माण होतो. बरोबर. आणि या ताणामधनं एनर्जी निर्माण होते. आणि जेव्हा तो रबर सोडतो आपण तेव्हा ती सगळीच्या सगळी जी एनर्जी आहे
ती त्या बेचकीतल्या दगडाला मिळते हां. आणि मग तो दगड लांबवर अंतरावर जातो. हीच बरोबर. एनर्जी, हो की नाही? तर येस. ही ही म्हणजे सरफेस एनर्जी, की त्या लिक्विड मॉलिक्युल्स मध्ये निर्माण झालेल्या टेन्शनमुळे, निर्माण झालेल्या ताणामुळे त्याच्यात जी एनर्जी आहे, किंवा सरफेसवर राहण्यासाठी त्यांना जास्त एनर्जी त्यांनी हे केली पाहिजे, पझेस केली पाहिजे, नाहीतर ते बुडतील. Thus, work has to be done to bring any molecule from inside the liquid into the surface film, or we can say that surface molecule possess extra potential energy as compared to the molecule inside the liquid. The extra energy of the molecules in the surface layer is called surface energy of the liquid. मग याचं पण डेफिनेशन लिहूया. जसं आपण सरफेस टेन्शनच्या बद्दल बोललो, तसं दुसरं याच्यामध्ये आहे सरफेस एनर्जी. पृष्ठताण, तशी ही पृष्ठभागाची एनर्जी, पृष्ठभागाची ऊर्जा. So you can define surface energy as the extra energy of the molecules in the surface layer. Extra energy of molecules in the surface layer. That is called surface energy. As any system always tries to attain the state of minimum potential energy, liquid tries to reduce the area. Correct. So energy has to be spent in order to increase the surface area of the liquid. तर ही प्रत्येक मॉलिक्युल कुठल्याही युनिवर्समधल्या कुठल्याही सिस्टीमचा हा प्रयत्न असतो की आपण मिनिमम अशा पोटेन्शियल एनर्जीत राहावं. म्हणून तर केमिकल रिॲक्शन्स होतात. केमिकल रिॲक्शन्स आर फॉर अटेनिंग मिनिमम एनर्जी. हायड्रोजन हवेत जळतो का? तर 2 हायड्रोजन यांच्यामधल्या बॉन्डमध्ये जी एनर्जी असते आणि 2 ऑक्सिजन यांच्यामधल्या बॉन्डमध्ये जी एनर्जी असते त्याच्यापेक्षा कमी एनर्जी हायड्रोजन ऑक्सिजनच्या बॉन्डमध्ये असते आणि म्हणून तो हायड्रोजनचा मॉलिक्यूल जळतो. तर हे जसं केमिकल एनर्जीच्या बाबतीत झालं, तसं इथे ही जी सरफेस एनर्जी आहे ती वाटतं की सगळ्यात कमीत कमी असावी. त्यामुळे सरफेस एरिया आपला कमीत कमी असावा. म्हणून वॉटर ड्रॉप असेल किंवा सोपचे बबल्स असतील, दे आर ऑलवेज स्पेरिकल इन शेप बिकॉज स्पियर पजेस मिनिमम सरफेस एरिया फॉर द गिवन वॉल्यूम. The molecules of liquid surface, they always experience inward pull. In spite of this, if they remain on the surface, they have to possess higher potential energy. As a universal property, any system tries to minimize its potential energy. Hence, liquid surface tries to minimize its surface area. Number of droplet, they coalesce and form a drop. There is reduction in total surface area. In this case, energy is released to the surrounding. जेव्हा लिक्विडच्या अनेक लहान थेंबापासून एक मोठा थेंब तयार होतो, त्यावेळी सरफेस एरिया कमी होतो आणि सरफेस एरिया कमी झाल्यामुळे ती जी एनर्जी असते त्या एनर्जी इज रिलीज टू द सराउंडिंग. एनर्जी सराउंडिंगने रिलीज केली जाते. नंतर आपण याच्यावरती एक न्यूमरिकल सोडवू तेव्हा हे पुन्हा बघू. रिलेशन बिटवीन सरफेस एनर्जी अँड सरफेस टेन्शन. सरफेस एनर्जी आणि सरफेस टेन्शनमध्ये काय रिलेशन आहे? कन्सिडर अ रेक्टँग्युलर फ्रेम ऑफ वायर. एक वायरची रेक्टँग्युलर फ्रेम आहे. नाव दिलं आहे P डॅश S डॅश. इट इज फिटेड विथ अ मुव्हेबल आर्म. त्याला एक मुव्हेबल आर्म जोडला आहे QR नावाचा. This frame is dipped into a soap solution. ते साबणाच्या सोल्युशनमध्ये बुडवलं and then taken out. A film of soap solution will be formed within the boundaries of PQRS. Correct. त्या PQRS या तारेच्या स्ट्रक्चरवरती एक फिल्म तयार होईल सोप सोल्युशनची.
Each हम्म, arm of the frame experiences an inward force due to this film. Under the action of this force, movable arm moves towards side PS. तो खेचला जाईल की नाही, हा जो आपला आर्म क्यू आर आहे तो पी एस कडे खेचला जाईल, कारण हम्म, ऑलवेज इट विल ट्राय टू मीन्स मिनिमाइज द सरफेस एरिया. पी क्यू एस आर आणि पी एस यांच्यावर काही परिणाम होणार नाही, कारण ते रिजिड आर्म आहेत. पण क्यू आर हा मुव्हेबल आर्म असल्यामुळे टू मिनिमाइज द सरफेस एरिया इट विल बी अट्रॅक्टेड टुवर्ड्स साइड पी एस. हो की नाही. हा जो एफ फोर्स आहे या एफ फोर्सने तो खेचला जाईल पी एस आर्मकडे. हम्म, If the length of QR is L, then the inward force F can be given as F into 2L. हा 2L कुठनं आला हे समजून घेण्याची आवश्यकता आहे. तर जो सोपची फिल्म आहे ना, इट हॅज टू सरफेसेस. साबणाचा जेव्हा आपण विचार करतो, टू सरफेसेस ऑफ अ सोप फिल्म. साबणाचा जे सरफेस आहे इनर अँड आउटर सरफेस, हो की नाही, असं असतं की नाही ते. हां, याला याला दोन सरफेस आहेत. एक सरफेस आहे बाहेरचा सरफेस आणि एक सरफेस आहे आतला सरफेस, हो की नाही. हो, हां, सो दॅट इज सो वेन वी कन्सिडर सोप फिल्म वी ऑलवेज कन्सिडर टू सरफेसेस, आउटर अँड इनर. त्याच्यामुळे ती जी लेंथ आहे, जेव्हा आपण सरफेस टेन्शनचा फॉर्म्युला लिहू की टी इज इक्वल टू एफ अपॉन एल, सरफेस टेन्शन टी एफ अपॉन एल, इथे आपल्याला 2L लिहायला लागेल तो, बिकॉज वन ओके, इज आउटर सरफेस, वन इज इनर सरफेस. सो इन हम्म, दिस केस surface tension T is equal to F upon 2L, or the force which is pulling arm QR is T into 2L. Since the film has two surfaces, the upper and lower, total length over which the surface tension acts is length 2L. मग त्या फिल्म क्यू आरला जर सॉरी त्या आर्म क्यू आरला जर पी एसकडे जाऊन द्यायचं नसेल, आपल्याला त्या पी एसच्या पर्यंत जाऊन देण्यापासून रोखायचं असेल, तर आपल्याला तेवढाच इक्वल ऑपोजिट फोर्स लावायला लागेल, एफ डॅश नावाचा. करेक्ट. So to keep QR fixed at the position, we will have to apply force F dash. Correct. हां, And then पुढे गेला इथे ते here. The arm QR moves Q dash R dash through a distance x. समजा आपण तो फोर्स थोडा जास्त लावला एफ बार पेक्षा, किती जास्त, इन्फायनाइट सिमली जास्त लावला, आणि त्यामुळे आपल्याला इन्फायनाइट सिमली डिस्प्लेसमेंट मिळाली dx. देन द वर्क डन बाय द फोर्स एफ डॅश इज एफ डॅश इंटू dx, और द वर्क डन इज इक्वल टू टी. त्या एफ डॅश, तो जो एफ डॅश आहे तो आपण टी इंटू 2L दिला होता ना, सो T into हो, 2L into dx. But 2 into L into dx is dA, the increase in area of the film. So dW is equal to T into dA. This work done in stretching the film is stored in area dA of the film as its potential energy, and that is called surface energy. The surface energy is T into dA. So surface tension is ऑल्सो इक्वल टू सरफेस एनर्जी पर युनिट एरिया. लिहून काढू आपण, कधी कधी विचारतात परीक्षेमध्ये हे थोडंसं. आणि इथे ना एक थोडीशी काय म्हणूया आपण की इन्फायनाइट सिमल फोर्स आणि हे थोडं कॉम्प्लिकेटेड आहे, ते येईल तेव्हा आपण बघूया. एक वायर आर्म, ओके, हेडिंग काय लिहिले, रिलेशन बिटवीन सरफेस एनर्जी अँड सरफेस टेन्शन. राईट द हेडिंग, रिलेशन बिटवीन surface energy and surface tension.
तर एक वायरची फ्रेम कन्सिडर केली रिजिड आपण, त्याला नाव दिलं पी पी डॅश क्यू क्यू डॅश. दिस इज पी पी डॅश पी पी डॅश एस एस डॅश असं नाव दिलं त्याला. आणि हा जो मुव्हेबल आर्म आहे त्या मुव्हेबल आर्मला आपण क्यू आर नाव दिलं, म्हणजे तो पी क्यू आर एस असा तयार झाला. क्यू आर. आता या क्यू आर वरती हा फोर्स काम करतोय, फोर्स ड्यू टू सरफेस टेन्शन. करेक्ट. ते बाकी सगळं लिहित नाही मी, की ते सोप सोल्युशन आहे आणि वगैरे वगैरे वगैरे, ते येईल ना लिहिता. हो हो. सो आर्म क्यू आर is pulled towards PS due to surface tension. By the definition of surface tension, T is equal to F upon 2L. आणि 2L का? 2L because soap film has two surfaces. So the force acting which is pulling it is equal to 2 into T into L. Correct. Yes. Suppose F dash is a force, external force, F dash be the external force applied isothermally without changing temperature, isothermally to balance force F. आणि असं आपण गृहीत धरतो की हा इन्फायनाइट सिमली F पेक्षा मोठा झाला तर काय होईल? देयर विल बी डिस्प्लेसमेंट अवे फ्रॉम PS. आणि ते आपण ऍक्च्युअली इथे असं काढून दाखवतो की इन्फायनाइट सिमल डिस्प्लेसमेंट झाली अँड दॅट इज इक्वल टू dx. Q dash R dash. Under its influence, consider QR moves to Q dash R dash. The small work done in this movement dW. Small work done. Yes, Neel, काय झालं? काय नाही पाणी हवं होतं. Small work done dW is F dash into dx. Small work done F dash into dx. But F dash is 2TL, so dW is equal to 2TL into dx. dW is equal to 2TL into dx. म्हणजेच 2T into L dx. Sorry, T into 2L dx. आता हा L dx काय आहे? L is the length of that arm QR. Okay. ही जी त्याची लेंथ आहे ती L आहे and dx is the width. मग Yes. L dx म्हणजे काय? L dx म्हणजे त्याचा एरिया झाला या रेक्टँगलचा. हो. ओके. आणि मग 2L dx कुठनं आलं? कारण ही सोप फिल्म आहे, त्याला एक वरचा सरफेस एक खालचा सरफेस आहे, म्हणून ते 2L dx. सो दिस 2L dx इज नथिंग बट चेंज इन एरिया ऑफ द सोप फिल्म. मग हा TDA लिहिला. DA काय? चेंज इन एरिया ऑफ सोप फिल्म. चेंज इन
एरिया ऑफ सोप फिल्म. मग आपल्याला जे रिलेशन मिळालं, दॅट्स वाय काय मिळालं, DW. आणि या DWला म्हटलं आपण सरफेस एनर्जी. सरफेस एनर्जी मगाशी जे म्हणलं आपण त्या ट्रॅम्पोलिनच्या स्ट्रेच्ड सरफेसवरती किंवा बेचकीच्या रबरामध्ये ती, आणि ही आत्ता आपण लिक्विडची म्हणतोय. तर सरफेस एनर्जी DW इज इक्वल टू T इंटू DA. So this is the relation between surface energy and surface tension. Or you can say surface tension T is dW upon dA. Okay. हो. So this is the relation that we have. Surface tension is dW upon dA. Surface tension is also called surface energy per unit area. Okay. हो. Surface tension is nothing but surface energy per unit area. So this is the relation between surface tension and surface energy. Example 2.5 काय आहे बघा. Calculate the work done in blowing a soap bubble. एक साबणाचा फुगा फुगवायचा आहे आपल्याला. रेडियस 1 सेंटीमीटर त्याची, म्हणजे 0.01 मीटर. लगेच डोक्यात आलं पाहिजे. The surface tension of the soap solution is 2.5 into 10 raised to minus 2. इथे पण म्हणजे फॉर्म्युला अप्लाय करेपर्यंत सोडवू आपण आणि पुढे कॅल्क्युलेशन तुझ्या. ते लॉगॅरिथमचं बघितलंस का? बघितलं थोडं, पूर्ण बघाय उद्या बघतो. उद्या परवा सुट्टी आहे. उद्या परवा सुट्टी आहे. किमान लॉग वापरून आपल्याला ना डिव्हिजन खूपदा आपल्याला करता येत नाही अशी तोंडी, आणि स्क्वेअर रूट काढता येत नाहीत. मल्टिप्लिकेशन स्क्वेअर काढणं म्हणजे लॉग टेबल हत्यार आहे, टूल आहे. आपल्याला जेवढा त्याचा उपयोग आहे तितकाच आपल्याला करायचा आहे. मल्टिप्लिकेशन बऱ्याचदा आपण म्हणजे असं बाय हँड पण करू शकू, पण आपल्याला डिव्हिजन करताना आणि रूट्स काढताना मग तेवढं जरी त्यातलं जरी केलं ना तरी ठीक आहे, चालेल. हां. सो काय काय दिलं आहे. रेडियस ऑफ द बबल दिला आहे. रेडियस ऑफ द बबल इज 1 सेंटीमीटर. सो वी कॅन राईट R इज इक्वल टू 0.01 सेंटीमीटर अँड अदर इज सरफेस टेन्शन T इज गिवन 2.5 इंटू 10 रेज टू मायनस 2 न्यूटन पर मीटर. आणि विचारलं काय की हाऊ मच इज द वर्क डन. नाउ इनिशियल रेडियस ऑफ द बबल 0, कारण काहीच नव्हतं पहिल्यांदी. Final radius is 0.01. So initial surface area is 0. Again, soap has two surfaces, the outer surface and inner surface. So how much is change in area of the bubble? So what is the surface area of a sphere? 4 pi r square. Yes. Sphere चा surface area, sphere चा volume आणि स्पिअरचा सरफेस एरिया, असे दोन फॉर्म्युले आहेत की नाही. व्हॉल्यूम इज 4/3 पाय आर क्यूब आणि सरफेस एरिया इज 4 pi r स्क्वेअर. सो दिस DA. पण इथे आता दोन आहेत, आउटर आणि इनर, त्याच्यामुळे 2 into 4 pi r स्क्वेअर म्हणजे थोडक्यात 8 pi r स्क्वेअर चेंज इन एरिया. आपल्याला विचारलं आहे काय, हाऊ मच इज द वर्क डन. DW विचारलं आहे. DW is T into DA. T किती दिलाय 2.5 into 10 raised to minus 2 आणि इंटू चेंज इन एरिया किती दिलाय 8 pi r स्क्वेअर. R किती आहे 0.01. कॅल्क्युलेट करायचं, उत्तर काढायचं. 6.275 into 10 raised to minus 5 जूल असं ते उत्तर येईल. इथे आता तुला लॉक टेबलची काय नाही गरज तशी, हो की नाही. विदाउट लॉक टेबल ऑल्सो यू कॅन डू. हाऊ कॅन यू डू. तर हे तर सरळ सरळ दिसतंय ना की 2.5 into 8 करायचं आहे म्हणजे अडीच 2 5 5 चौक 20. हे 20 येणार आहे. पायला नंतर मल्टिप्लाय करू. 10 raised to minus 2 आता इंटू 0.01 म्हणजे ऑलरेडी 10 raised to minus 2 आहेत का रे. हो. त्याचा स्क्वेअर म्हणजे 10 raised to minus 4, हो की नाही. मग आता 20 पाय झाले. पाय इज 3.14. So 20 into 3.14 into 10 raised to minus 6
आता 20 इंटू 3.14 केलेस तर किती येतील ते 62.8 येतील इंटू 10⁻⁻6 म्हणजेच किती येतील 6.28 इंटू 10⁻⁻5 ओके नाही जूल. तर हा इथे आपल्याला लॉग टेबलची काही गरज नाही, आपण हे तोंडी कॅल्क्युलेशन करू शकलो, कारण चाल इथे फक्त मल्टिप्लिकेशन होती आणि 10च्या पॉवर्स लिहायच्या होत्या. पण जिथे आपल्याला डिव्हिजन आणि स्क्वेअर रूट काढायला लागतात तिथे मात्र आपल्याला लॉग टेबल वापरायला पाहिजे. अदरवाईज यू कॅन अवॉइड द यूज ऑफ लॉग टेबल इफ यू डोंट लाईक इट. खूप मुलांना आवडत नाहीत लॉग टेबल. Take a ring of about 5 centimeter in diameter, tie a thin thread along the diameter, keep the thread slightly loose, dip the ring in a soap solution and then take it out. Soap film is formed on either side of thread. Break the film on any side of the thread. Discuss the result. फुगा फोडल्यावर काय येईल, त्यातनं एनर्जी रिलीज होईल तिथे. हो Work done under isothermal condition against the force of surface tension to change the surface area of liquid is stored in the form of surface energy of liquid. एनर्जी रिलीज होईल त्याच्यामध्ये, एनर्जी आणि ते सगळे जे हे लिक्विड ड्रॉप असतील ते असे फेकले जातील. सो दिस वॉज अबाउट द सरफेस टेन्शन. Then there is next section that is called angle of contact. हा एक वेगळा सेक्शन आहे, आपण इंट्रोड्यूस करू स्वतःला त्याच्याबरोबर. So when a liquid surface comes into contact with a solid surface, it forms a meniscus. एखादा लिक्विड सरफेस एखाद्या ग्लास किंवा इतर सरफेस बरोबर त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो तेव्हा तो एक मेनिस्कस फॉर्म करतो. म्हणजे काय करतो तयार, मेनिस्कस फॉर्म करतो म्हणजे रिअल लाईफ फोटोग्राफ दाखवला असता तर मजा आली असती. ओके हे दाखवलं ते वॉलला वगैरे आपण काय काय असा जरा कर्व अँगल तयार होतो. कर्व अँगल तयार होतो. एक्झॅक्टली. कुठे गेला. आणि ना हा मर्क्युरी आणि वॉटरच्या बाबतीत वेगळा असतो. ओके. पाण्याच्या बाबतीमध्ये तो दोन्ही बाजूला उंच आणि मध्ये खोल असा असतो. हा. आणि मर्क्युरीच्या बाबतीमध्ये तो दोन्ही बाजूला खोल आणि मध्ये वरती असा असतो. आता हे असं असण्याचं कारण पुन्हा ते कोहेसिव्ह फोर्सेस आणि ॲडहेसिव्ह फोर्सेस आहेत. कोहेसिव्ह फोर्सेस म्हणजे फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन बिटवीन सेम काइंड ऑफ मॉलिक्यूल आणि ॲडहेसिव्ह फोर्सेस म्हणजे फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन बिटवीन डिफरंट काइंड ऑफ मॉलिक्यूल. आता इथे जर आपण काय ट्यूब आणि वॉटर कन्सिडर केलं तर त्याच्यामध्ये कोहेसिव्ह फोर्सेस ऑफ वॉटर मॉलिक्यूल आहेत आणि ॲडहेसिव्ह फोर्सेस ऑफ ग्लास अँड वॉटर आहे. हो की नाही. येस. आणि मर्क्युरीमध्ये काय आहेत की कोहेसिव्ह फोर्सेस बिटवीन मर्क्युरी मॉलिक्यूल्स अँड ॲडहेसिव्ह फोर्सेस बिटवीन ग्लास अँड मर्क्युरी. तर वॉटर आणि मर्क्युरी दे बिहेव डिफरंटली. कोहेसिव्ह फोर्सेस ऑफ वॉटर आर नॉट दॅट स्ट्रॉंग, सो ॲडहेसिव्ह फोर्सेस दे ओव्हरराईड द कोहेसिव्ह फोर्सेस. म्हणजे काच आणि पाणी ह्यांच्यातलं जे अट्रॅक्टिव्ह फोर्सेस आहेत ते जास्त जोरकस असतात आणि पाण्यातल्या त्या कोहेसिव्ह फोर्सेसपेक्षा. वेअरएज मर्क्युरी मधले अट्रॅक्टिव्ह फोर्सेस असतात ते जास्त जोरकस असतात मर्क्युरी आणि ग्लास ह्यांच्यातल्या ॲडहेसिव्ह फोर्सपेक्षा. ह्याच्यामुळे ह्या सगळ्या ते असे मेनिस्कस असे निर्माण होतात. सेम सांगितलंय बघा इथे की when a liquid surface comes into contact with a solid surface it forms a meniscus. meniscus म्हणजे either convex असेल किंवा concave असेल ती. The angle of contact between liquid and solid is defined as angle between the tangents drawn to the free surface of liquid and surface of solid at the point of contact measured within liquid. हे डेफिनेशन लिहून घेऊ आपण, कारण ते नंतर आपल्याला या पुढच्या सगळ्या सेक्शनमध्ये आपल्या बरोबर राहणार आहे. ते अँगल ऑफ कॉन्टॅक्ट आणि या अँगल ऑफ कॉन्टॅक्टवरच सगळं पुढचं सेक्शन डिपेंडेंट आहे. तर हा अँगल ऑफ कॉन्टॅक्ट लिहून घे माझ्याबरोबर की कारण तो आपल्याला चांगला माहीत झाला तर मग पुढच्या वेळी जेव्हा आपण भेटू तेव्हा
तोपर्यंत चांगला ओळखीचा झाला असेल तो आपल्या. सो द अँगल ऑफ कॉन्टॅक्ट इज डिफाईन्ड ॲज, ते सोडून देऊ, इज डिफाईन्ड ॲज वगैरे. अँगल बिटवीन द टँजंट्स, angle between the tangents drawn to, angle between the tangents drawn to the free surface of liquid, the free surface of liquid and the free surface of liquid and surface of the solid, surface of the solid at the point of contact. Between surface and liquid measured within liquid, measured within liquid. म्हणजे कसं तेवढं बघून याच थांब. एक ट्यूब आहे, अशा प्रकारे, त्यात समजा पाणी भरलेलं आहे. इट्स अ फॉर्मिंग मेनिस्कस लाईक दिस. ते अशा प्रकारे मेनिस्कस फॉर्म करते. ओके, पाणी आहे, आपण त्याला ब्ल्यू रंगाने दाखवूया. तर आता टँजंट ड्रॉन टू द सरफेस ऑफ द लिक्विड ॲट द पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट असा असेल तो. करेक्ट. अँड द सरफेस, अँड द सरफेस कोण असेल? हा असेल अँड द सरफेस. हा असा असेल लेफ्ट साइड. हा हा म्हणजे हा तो काचेचा पृष्ठभाग. हो हो. आणि ॲट द पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट आपण लिक्विड सरफेसला काढलेला टँजंट, यांच्यामधला अँगल. पण तो कसा अँगल? लिक्विडमध्ये मोजलेला. ॲक्यूट आहे ना हा. हो. दिस इज कॉल्ड सरफेस, नाही, दिस इज कॉल्ड अँगल ऑफ कॉन्टॅक्ट. आता हे जे आहे ते पाण्याच्या बाबतीमध्ये ट्रू आहे. पण जर पाण्याच्या ऐवजी आपल्याकडे मर्क्युरी असेल, मर्क्युरी बिहेव्स डिफरंटली. कारण ते म्हटलं ना, ॲडहेझिव्ह आणि कोहेझिव्ह फोर्सेसच्या गमतीमुळे मर्क्युरीमध्ये तुमचे कोहेझिव्ह फोर्सेस जास्त प्रिडॉमिनंट असतात, जास्त बलशाली असतात. त्याच्यामुळे जर आपण टँजंट काढायला गेलो तर तो असा येईल. ॲट द पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट टँजंट असा येईल. येस. हो. आणि दुसरा आपण म्हटलं की द सरफेस, द टँजंट ड्रॉन टू द सरफेस. आणि अँगल मोजायचा आहे कुठे? आपल्याला अँगल मोजायचा आहे विदिन द लिक्विड. हा ऑब्ट्यूस येईल, हो की नाही? होय. हा, म्हणजे मर्क्युरी करता अँगल ऑफ कॉन्टॅक्ट ऑब्ट्यूस असतो आणि पाण्याकरता ॲक्यूट असतो. ओके. कारण पाण्याचा मेनिस्कस कॉन्केव्ह असतो आणि मर्क्युरीचा मेनिस्कस कॉन्व्हेक्स असतो. इथपर्यंत कळलं? हो. या मुद्द्यावरती थांबूया आपण. मग आता 2.4 2.5 सोडवायचे. हो. त्याच्या आधीचे पण सोडवायचे. ओके.